juice. I don't give a fuck. Y'all can suck my dick. I'm making pesetas while they're talking shit. हॅलो व्हॉट्सअप नमस्कार, माझं नाव निखिल गोडे आणि वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल गोडे. सो आज तारीख आहे 30 आणि आपण चाललो आहोत kataldhara वॉटरफॉलला, जो आहे लोणावळ्याच्या थोड्याशाच पुढे आणि जो बोरिवलीपासून आहे सुमारे 118 किलोमीटर अंतरावर. आम्ही जस्ट पनवेल क्रॉस केलं आणि आता आम्ही नाश्त्यासाठी थांबू कुठेतरी, स्पॉट शोधतो. आणि येता येता एक ड्युटी झाली, म्हणजे पुढची नंबर प्लेट आहे ती पडली, कारण आरेमध्ये रस्ता खूप खडबडीत होता. वॉटरफॉलला जाईपर्यंत असाच कच्चा रोड आहे, खूप ऑफ रोडिंग आहे, बाईक स्लिप पण खूप होते. बट हळूहळू आम्ही ट्राय करतो आहे सेफली पोचायचं. सो फायनली जिथून kataldhara वॉटरफॉलला छोटा रस्ता जातो तिथपर्यंत आम्ही पोचलो आहे. रस्ता इथपर्यंत खूप घाण होता म्हणून आमचं टाईम मॅनेजमेंट पूर्ण गणलेलं आहे. सो आता आम्ही ट्रेल स्टार्ट केला आहे आणि इथे पर हेड एंट्री फी 100 रुपीज. सो आम्ही 4 जणांचे 400 भरले आणि तुम्ही बघत असाल इथे अशा मार्किंग्स लावतात बॉटल. सो आम्ही चाललो आता बॉटल फॉलो करत करत. जर तुम्हाला व्हॉइस कमी येत असेल तर आय एम सॉरी, कारण मी गोप्रोचा ॲडॅप्टर काढून मीन्स माईकचा ॲडॅप्टर काढून बॅगेत ठेवला, कारण पाऊस आहे स्टार्ट झाला. आणि लास्ट ट्रेकला गुरुला चढायला, म्हणजे गुरुला खूप डिफिकल्टीज होत होती, बट या ट्रेकला सावे त्याला टफ देतं, कारण त्याच्या शूजचा सोल निघाला आणि आम्ही थोडं जुगाड करून ते फिक्स करायचा ट्राय केला. सो बघू किती वेळ चालतो हा जुगाड. धबधबापर्यंत येणारा रस्ता खूप किचकट आहे, म्हणजे घनदाट जंगलात तुम्ही एक जरी बॉटल मिस केली तर तुम्ही जंगलात हरवू शकता. बट तुम्ही जर रस्ता नीट सापडत इथपर्यंत आलात तर इथलं दृश्य वर्थ आहे. सो आता वाजल्यात 2:30 आणि आम्ही इथे मस्त एन्जॉय केलं, पाण्यात धबधब्याखाली भिजण्याचा आनंद घेतला आणि आता परत आम्ही वर जायला निघालो आहे. सो बघू किती वेळ लागतो आणि लवकरात लवकर वर पोचायचा प्रयत्न करू, कारण तुम्ही पाहिला येताना रोड खूप खराब होता. सो तेवढा रोड आम्ही उजेड असतानाच कवर करण्याचा प्रयत्न करू. सो भेटू वर म्हणजे
एक पाण्याची बाटली जरी मिस केली तर तुम्ही रस्ता पूर्णपणे भटकाल. आणि मागच्या ग्रुपसोबत तेच झालं. त्यांची 2 जणं ऑलमोस्ट 1 तासापासून हरवलेली आणि ते एकमेकांना आवाज देत होते. सो आमच्या हेल्पने ते आलेत कसे तरी बाहेर. आणि सो वी आर सुपर डेड नाव. आणि जर तुम्ही येत आहे तर पाण्याच्या बॉटल्स कॅरी करा, कारण एक फक्त मध्ये दुकानात एकदम खाली आहे आणि मध्ये तुम्हाला एनर्जीचं और पाण्याचं काही साधन नाही आहे. आणि आता वर पोचता तसा बराच उशीर झाला आणि अंधार पडायच्या आत तो ऑफ रोडिंगचा तो ट्रॅक होता तो आम्ही कंप्लीट करायचा ट्राय करणार आहे. काल आम्हाला बोरिवलीला पोचता खूप लेट झालं. सुमारे रात्रीचं 10:30 वाजले. गोप्रोची बॅटरी खूप ड्रेन झालेली म्हणून मी ब्लॉग तिथे कंटिन्यू नाही केला. बट मी घरी आल्यावर फुटेज चेक केले तर मला कळलं की पहिल्या शॉटमध्ये म्हणजे माझा जेव्हा इंट्रो येतो तेव्हा गोप्रोचा अँगल खूप खाली होता. सो तुम्हाला फक्त टाकी दिसली आहे. आय एम सो सॉरी अबाउट दॅट. मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये सुधारायचं नक्की ट्राय करीन. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.